मुंबईकरांना अनधिकृत फेरीवाल्यांचा विषय नवा नाही. रस्त्यानं चालायला जागा नसली तरी चालेल, फेरीवाल्यांच्या गाडीला मात्र व्यवस्थित जागा मिळते. हे कसं चालतं हेही मुंबईकरांना सांगायची गरज नाही, पण आम्ही तुम्हाला या फेरीवाल्यांचा धंदा चालतो कसा याचं एक अजब उदाहरण दाखवणार आहोत. पाहूया हा रिपोर्ट. घाटकोपर पश्चिम रेल्वे स्थानकाबाहेरचा हा परिसर, खोत गल्ली म्हणून ओळखला जाणारा हा रस्ता, जिथे नागरिकांपेक्षा फेरीवाल्यांचीच अधिक गर्दी पाहायला मिळते. याच खोत गल्लीत मुंबई महानगरपालिकेची जयंतीलाल वैष्णव मार्ग शाळा आहे. या शाळेच्या कंपाऊंड लगतची फेरीवाल्यांची ही दुकानं पहा. आता या दुकानांवर सुरू असलेले हे दिवे पहा. ह्या सगळ्याच्या वायर या शाळेतून बाहेर येत असल्याचं स्पष्ट दिसतंय. लाकडावर लटकवलेल्या सर्व दिव्यांची केबल बीएमसी शाळेतून येत असल्याचं चित्र तुम्हाला या दृश्यातून पाहायला मिळेल. आता शाळेच्या आतला नजारा पाहूया. शाळेच्या आतमध्ये हे सर्व स्विच असल्याचं दिसून येत आहे. विजेचे बोर्ड शाळेच्या आत लपून तिकडून काही कनेक्शन्स घेतल्याचं ह्या दृश्यात स्पष्ट दिसतंय. इतकंच काय तर फेरीवाल्यांचं सामान ठेवायला जागाही बीएमसीच्या या शाळेनं दिली आहे. शाळेच्या तळमजल्याच्या मागे फेरीवाल्यांच्या या भाजीपाल्याच्या पेट्या दिसतायत. या प्रकरणी बीएमसीच्या शिक्षण समितीनं शाळेला अचानक भेट दिली. जे हेडमास्टर आहेत, इथले मुख्याध्यापक आहेत, जो केअरटेकर आहे, त्यांनी ह्याच्यात लक्ष घालावं. नक्की शाळेतून नाही आहे हे इलेक्ट्रिक कनेक्शन, हे चेक करावं. कारण असं प्रथम दर्शनी तर असंच दिसते की शाळेतून, की शाळेची जी वायरिंग आहे त्याच्यातून हे कनेक्शन घेतलं. ही जबाबदारी कोणाची आहे? जबाबदारी ठरल्यानंतर मग ही जबाबदारी त्यांनी पार का पाडली नाही, हे ठरल्यानंतर मग पुढचं डिसिजन करण्यात येईल. मुंबई महानगरपालिका शाळांच्या इमारती दिसताना मोठ्या जरी दिसत असल्या तरी अनेक कार्यालय ह्या इमारतींमध्ये चालतात. त्यात आता फेरीवाल्यांना जर पालिका शाळाच अशा पद्धतीनं मदत करणार असेल तर कुंपणाने शेत खाल्ल्यावर मदत कुणाकडे मागायची अशीच अवस्था होईल. अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करण्यास मुंबई महानगरपालिका नेहमीच टाळाटाळ करत असताना दिसते. आता तर मुंबई महानगरपालिका शाळांचा गैरवापर होताना दिसतोय, त्यामुळे या सगळ्या प्रकरणाकडे आताही मुंबई महानगरपालिकेने दुर्लक्ष केलं तर याचे भविष्यात गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. व्हिडिओ जर्नलिस्ट विद्याधर शिर्केसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, मुंबई. एकट्या दुकट्या मुलीनं ट्रेननं प्रवास करणं धोकादायक ठरू शकतं. बारावीत शिकणाऱ्या बदलापूरच्या एका मुलीला याचा भयानक अनुभव ठाणे स्थानकात आला. काय घडलं पहा हा रिपोर्ट. तुमची मुलगी ट्रेननं प्रवास करते? तुमची मुलगी ट्रेन प्रवासात एकटीच असते? मग पालकांनो सावध व्हा. जो धक्कादायक अनुभव या मुलीला आला तो तुमच्या मुलीच्या बाबतीतही येऊ शकतो. ठाण्यातील खासगी क्लासमध्ये 12वीला शिकणारी ही मुलगी दररोज बदलापूरहून अपडाऊन करते. मंगळवारी संध्याकाळी 7:30-8 सुमारास क्लास संपवून ती घरी निघाली होती. त्याचवेळी गजबजलेल्या ठाणे स्टेशनवर तिला एक तोतया टीसीनं गाठलं. साटीस पुलावर त्यानं या मुलीला हटकलं. पुढे काय घडलं ते पहा. मी क्लासवरून येत होती, मी इथून येत होती आणि तिथून त्या माणसाने मला थांबवलं आणि मला बोललं तुझा पास दाखव. मी त्याला माझा पास दाखवला तर तो मला बोलला की क्या है सा ऑफिस में चलो साप साप से बात करो साप से बात करो. तो मी त्याला विचारलं का तर तो मला सांगत नव्हता. नंतर त्याने माझा हात पुल केला आणि मला बोलतो चल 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 साप से बात करो. तर मी जा तो मला इथून जायला बोलला इथून. तर मग मी तो पुढे होता माझ्या आणि मी त्याच्या पाठून निघून गेली आणि माझी फ्रेंड होती माझ्याबरोबर. मग आम्ही धावत धावत तिथे गेलो. मी मग घरी माझ्या सगळ्यांना फोन केला आणि सांगितलं की असं असं झालं होतं करून आणि नंतर तो नव्हता तिथे. आपल्या मुलीवर ही वेळ आल्यानंतर तिच्या वडिलांच्या काळजाचं पाणी पाणी झालं. घाबरलेल्या अवस्थेत ते पोलिसांकडे गेले, पण बेदरकार पोलीस पायावर पाय ठेवून बसून राहिले. मला ज्या वेळेला माझ्या मुलीचा फोन आला, मी मुलुंड स्टेशनला होतो. मी मुलुंड स्टेशनला पोलिसांची मदत मागितली, ते मांडीवर पाय ठेवून बसले होते, मला बिलकुल मदत केली नाही. माझा जीव मुठीत ठेवून मी ठाणे स्टेशन पर्यंत आलो. इथेही मला कोणी कॉपरेशन केलं नव्हतं. ज्या वेळेला मी लोकांना जमा केलं तेव्हा हे सगळे जमा झाले. याची प्रशासनाने, रेल्वे प्रशासनाने, पोलिसांनी नोंद घ्यावी.
तो तर या टीसीनं जबरदस्ती केल्यानंतरही या बहादूर मुलीनं जी हिंमत दाखवली ती कौतुकास्पद आहे. या प्रकरणी ठाणे रेल्वे पोलीस ठाण्यात आता तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांचा बंदोबस्त असलेल्या गर्दीच्या ठाणे स्टेशनात अशी घटना घडत असेल तर मुली खरंच सुरक्षित आहेत का हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. कपिल राऊत सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, ठाणे. तोतया टीसी रेल्वे पासच्या बहाण्यानं मुलीला फरफडत नेत असल्याची घटना भर गर्दीत मंगळवारी ठाणे रेल्वे पुलावर घडली. विशेष म्हणजे याच पुलाच्या बाजूला अत्यंत वर्दळीचा सॅटिस ब्रिज आहे. मात्र या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीनं एकही सीसीटीव्ही बसवण्यात आलेला नाही. याच त्रुटीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी. सर्वात गजबजलेलं स्टेशन म्हणजे ठाणे स्टेशन. जवळपास 5.5 ते 6 लाख प्रवासी रोज इथून प्रवास करत असतात आणि आपण ठाणे स्टेशनच्या परिसरात आलेलो आहोत सॅटिस ब्रिजवरती. हा असा एक सॅटिस ब्रिज आहे जो डायरेक्ट रेल्वे पुलाला जॉईन होतो आणि इथेच ह्याच ठिकाणी काल एका मुलीला एका तोतया टीसीने अडवलं होतं. तिला पास विचारला होता व तिला तो खेचत घेऊन जात होता. एक मोठी दुर्घटना झाली असती, ती टळलेली आहे त्या मुलीच्या हुशारीमुळे. परंतु सर्वात मोठे दुःखदायक बाब अशी आहे का सॅटिस एवढं मोठं पूल आहे पण इथे कुठेही सीसीटीव्ही दिसत नाही आहेत. ठाणे महानगरपालिकेचं सर्वात मोठं प्रोजेक्ट हे आहे. जवळपास लाखो लोक ह्या ब्रिजवर ये जा करत असतात. स्टेशनच्या बाजूला परिसरामध्ये हा ब्रिज आहे. इथे वरतीच बस स्टॉप आहेत, सर्व ठिकाणचे बस स्टॉप्स आहेत. त्या बस स्टॉपवरती मोठ्या प्रमाणात गर्दी असते परंतु ह्या ठिकाणी कुठेही सीसीटीव्ही दिसत नाही आहे. रात्री अपरात्री इथे काही अनुचित प्रकार होऊ शकतो. इथे गर्दीचा हा भाग आहे, इथे सीसीटीव्ही असणं गरजेचं आहे. परंतु ठाणे महानगरपालिकेने हे केलेलं दिसत नाही आहे की कुठच्याही राजकीय नेत्याने हे केलेलं दिसत नाही आहे. खूप महत्त्वाचा परिसर आहे, ठाणे स्टेशनच्या लगतचा परिसर आहे. जर सीसीटीव्ही असेल तर कालचा तो आरोपी ह्यात केस झाला असता, पण तसं जसं झालं नाही आहे. पण त्याहीपेक्षा इथे लाखो लोक ये जा करत असतात तरीही इथे सीसीटीव्ही नाही आहे. ही एक खंत इथल्या नागरिकांनीही व्यक्त केलेली आहे. एकंदरीतच ठाणे महानगरपालिका असो, पोलीस प्रशासन असो, यांनी पुढाकार घेत इथे सीसीटीव्ही लावणं गरजेचं आहे. ती काळाची गरजच आहे. संदीप भारतीसह कपिल राऊत, झी मीडिया, ठाणे. राज्यातून सीईटीला बसलेल्या 2,75,627 विद्यार्थ्यांपैकी केवळ 43,797 म्हणजे 17% विद्यार्थीच मेडिकल प्रवेशासाठी पात्र ठरलेत. येत्या 14 जूनला याबाबतची मेरिट लिस्ट जाहीर होणार आहे. अंदाजे 1500 क्रमांकाच्या आत असलेल्या विद्यार्थ्यांना सरकारी वैद्यकीय कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्याची शक्यता आहे. तर 1500 क्रमांकाच्या पुढे असलेल्या विद्यार्थ्यांना नीटसाठी प्रचंड मेहनत करावी लागणार आहे. सीईटीचा निकाल जाहीर झाला आणि यंदाचा निकाल हा कमी लागल्यामुळे यंदाचा निकालाची जी टक्केवारी आहे ती कमी लागल्यामुळे एकूणच आता सरकारी महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेण्यासाठी कशी चुरस असणार आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत वैद्यकीय शिक्षण विभागाचे संचालक आहेत डॉक्टर प्रवीण शिंगारे. सर, काय सांगाल, निकाल अत्यंत कमी लागलेला आहे, काय वाटतं कशामुळे टक्केवारी जी आहे ती घसरली? 28 एप्रिल 2016 जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या नीटचं जजमेंट आलं तेव्हापासून 5 मेची जी आमची सीईटीची परीक्षा होती त्याला 7-8 दिवसच कालावधी होता. प्रचंड तणावाखाली होते की 5 मेच्या परीक्षेला आम्ही जी काही जय्यत तयारी करत आहोत मागील 1.5 वर्षापासून 2 वर्षापासून त्याचा फायदा होणार की नाही, आणि त्याच्यामुळे ते डिस्टर्ब अवस्थेत असल्यामुळे थोडाफार स्कोरिंगवरती परिणाम वगैरे पडलेला आहे. परंतु त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं असं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान वगैरे असं काही झालेलं नाही आहे. आम्हाला साधारण यावर्षीसुद्धा 46,000 मुलं आम्हाला वैद्यकीय आणि दंत अभ्यासक्रमासाठी उपलब्ध झालेली आहेत 2,77,000 मुलांच्यामधून. आणि याच्यामध्ये कसं आहे की जी 2,77,000 मुलं आरोग्य विज्ञान विद्यापीठाचं मी फक्त बोलतो आहे, त्याच्या अभ्यासक्रमाचं बोलतो आहे मी, तर त्याच्यामध्ये आमच्या ज्या जागा आहेत त्या सगळ्या भरल्या जाणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी चव्हाणसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, मुंबई. आणि आता बातमी तुमच्या खिशाला मोठं भगदाड पाडणारी. जून महिन्याच्या पहिल्याच दिवशी महागाईचा भस्मासूर उभा राहिलाय. मध्यरात्रीपासून पेट्रोल आणि डिझेलच्या दरात दणकून वाढ झाली. डिझेलचे दर 2.26 रुपये तर पेट्रोल 2.58 रुपयांनी महागलंय. तर आवक घटल्यानं मुंबई पुणे नाशिक नागपूरमध्ये भाज्यांचे भाव गगनाला भडकले. सरसकट सगळ्याच भाज्यांचे दर 80 ते 120 रुपयांच्या घरात पोहोचले. तर अरुण जेटलींनी अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या 0.5% कृषी कल्याण सेस आजपासून लागू होणार आहे. त्यामुळे आता सेवा कर 14.5%वरून 15% गेला आहे. म्हणजेच मोबाईलपासून रेल्वे तिकिटापर्यंत, DTH पासून हॉटेलिंग, विमान प्रवास, सारं काही महाग होणार आहे. अर्थात यामुळे सामान्यांच्या रोजच्या खर्चात एकदम मोठी वाढ होतीये.
मे महिन्याचा शेवटचा टप्पा आणि पडलेला दुष्काळ ह्यामुळे सर्वांवरतीच परिणाम होतो आहे. पाणी मिळत नाही आहे, पण सर्वात मोठा फटका जो बसतो आहे तो भाजी खाण्याला ग्राहकांना. आपण भाजी मार्केटमध्ये उभे आहोत, ठाण्याचे जांभळी नाका सर्वात मोठा भाजी मार्केट आहे आणि होलसेल मार्केट आहे. इथे आपण भाजी मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि इथे जी जो भाजीचे भाव समोर येत आहेत ते भयानक भाजीचे भाव आहेत. घेवडा असो किंवा मग फरसबी असो किंवा भेंडी असो किंवा शिराळी असो ह्यांचे भाव तर गगनाला भिडलेले आहेत. जवळपास 120 रुपये किलो ह्यांचे भाव झालेले आहेत. असंच प्रत्येक भाज्यांचं आहे, जवळपास 100 ते 120 रुपये किलो प्रत्येक भाजी झालेली आहे. त्यामुळे ग्राहकांना भाजी घ्यावी की नाही हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आपल्याबरोबर ग्राहक आहेत, ग्राहकांना विचारूया. सर, भाजी घ्यायला येत आहेत, काय परिस्थिती आहे? पहिल्यासारखं मार्केट साहेब राहिलं नाही. आज महागाई वाढलेली आहे आणि आज दुष्काळ मोठा आहे, कारण भाज्यांचे रेट जे होलसेल मार्केटला एवढे आहेत ते 120. बघा आता घेवडा आहे हा 140-120 रुपये किलो आहे. आता सर्वसामान्य माणसाने खायचं काय? विचार करून घ्यावं लागतं. अर्धा किलो घ्यायचं त्या ठिकाणी पाव किलो घ्यावं लागतं, कारण ते इतकं महाग आहे. अर्धा किलोचं भाव पाव किलो द्यावं लागतं, म्हणून म्हणजे विचार करावा लागतो आम्हाला. आणि ते मालकांचे एवढे पगार सुद्धा नसतात, मग कसं घर चालवायचं आम्ही? संदीप हातीचं कपिल राऊत, झी मीडिया, ठाणे. कल्याणमध्ये मंगळवारी रात्री महावितरणच्या कार्यालयाची नागरिकांनी तोडफोड केली, तर रास्ता रोको करून आग्रा रोडवरची वाहतूक अनेक तास रोखून धरली. फडणवीस सरकारनं स्मार्ट सिटी करण्याचा चंग बांधलेल्या कल्याणमध्ये नागरिक लोडशेडिंगमुळे पुरते हैराण झाले. टिळक चौक, अहिल्याबाई चौक, पारनाका, दूधनाका, आग्रा रोड, आधारवाडी, गांधारी रोड, श्री कॉम्प्लेक्स, दुर्गाडी या भागामध्ये गेल्या 2 दिवसांपासून रात्रभर वीज गुल होतीये. ऐन उकाड्यात सुमारे 2.5 लाख लोकांना रात्रच्या रात्र जागून काढावी लागतीये. दोन्ही दिवस रात्री 11 ते 3:30 पर्यंत वीज पुरवठा खंडित झाला होता. याबाबत जाब विचारण्यासाठी गेलेल्या नागरिकांना धड उत्तर देण्यासाठी एकही कर्मचारी अधिकारी महावितरण कार्यालयात नव्हता. इतकंच नव्हे तर अधिकारी जनसंपर्क अधिकाऱ्यांचे फोनही लागत नव्हते. लागलेच तर अत्यंत थातुरमातुर उत्तरं दिली जात होती. विशेष म्हणजे रेल्वे क्रॉसिंग जवळ जम्पर तुटल्यानं लाईट गेले आहेत, हेच कारण दोन्ही दिवस सांगितलं जात असल्याचं काही नागरिकांनी झी मीडियाला सांगितलं. त्यामुळे छुप लोड शेडिंग तर नाही आहे ना अशी शंकाही काही नागरिकांनी व्यक्त केली. अखेर लोकांच्या संयमाचा बांध फुटला आणि कार्यालयाची तोडफोड केली. एकीकडे महावितरण कार्यालयात गोंधळ सुरू असताना संतप्त नागरिकांनी आग्रा रोड हा शहरातला मुख्य रस्ताही अडवून धरला. आधीच ठाण्यातल्या साकेत पुलाच्या कामामुळे सध्या या रस्त्यावर अवजड वाहनांची दाटी आहे, त्यातच या आंदोलनामुळे आणखी मोठी वाहतूक कोंडी झाली. प्रॉब्लेम म्हणजे आत्ताचा प्रॉब्लेम हा असा आहे की हा टाटा पॉवर हाऊसकडून सप्लाय केलेला आहे म्हणून एमएसएमईची लोकं सांगतात. काल रात्री हा वेगळा प्रॉब्लेम होता की तिथे ट्रान्सफॉर्मर गेला होता म्हणून काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. दरवेळेला यांची कारणं वेगवेगळी असतात आणि यांचा अधिकारी वर्ग इथे उपलब्ध नसतो. पारनाक्यावरती यांनी बिल भरणं केंद्र सुरू केलेलं आहे, परंतु तिथे अधिकृतरित्या कुठली तक्रार देता येत नाही. तक्रार देण्यासाठी राजश्रीमध्ये जावं लागतं. झाले आम्ही सहन करतोय. खूप व्यवस्थितपणे लाईट जातात आणि रोज ह्याच वेळेला जातात, 12:15. काल रात्री 4:15 लाईट आले, त्यामुळे नागरिक भडकणं स्वाभाविकच आहे. कारण की आता हे रोज व्हायला लागलं तर अक्षरशः जाळपोळ व्हायचंच फक्त बाकी आहे. कारण नागरिक उकाड्याने हैराण झाले आणि त्यामुळे आता ते त्यांचं पेशन्सचं बाहेर जात चाललं आहे. केव्हाही इथे आलं की त्यांचं उत्तर आहे टाटाकडनं लाईन गेलेली आहे. तर असं कसं शक्य आहे दरवेळेस टाटाकडनं लाईन जाते? कायम 4 दिवस हा प्रॉब्लेम चालू आहे. लाईट गेलेली आहे, त्यामुळे लोक आजूबाजूचे जे नागरिक आहे रहिवासी आहेत ते संतप्त झालेले आहेत. आणि आम्ही ते एमएसएमईचे जे अधिकारी त्यांच्याशी संपर्कात आहोत, त्यांनी सांगितलं तासाभरामध्ये लाईट येईल. त्यांचा टाटा पॉवर हाऊसमधून काही तिथून सप्लायचा काय प्रॉब्लेम होता तो चालू होता. लोकांनी पण आम्हाला सहकार्य केलं, आम्ही त्यांना शांततेने शांततेने सहकार्य करायचं त्यांना आवाहन केलं, त्यांनी लोकांनी ते स्वीकारलं, काही अंशी लोकांनी स्वीकारलं आणि सध्या शांततेत आहे. आणि आत्ता ज्यांनी उत्तर दिलं पाहिजे असे अधिकारी सगळेच्या सगळे फील्डवरती त्या जिथे फॉल्ट झालेला आहे तिथे सगळे अधिकारी तिथे उपस्थित आहेत. आता उत्तर द्यायचं का काम करायचं, मलासुद्धा लोकांना आग्रह तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. आता मी तिकडे गेलो नसतो तर आता जी 15 मिनिटात लाईट येणार आहे तीसुद्धा येऊ शकली नसती. 2 ते 3 तास पण टाटाची परमिशन घेण्याकरता त्यांना एक तास फुकट वाया गेला. AC नंतर एक्झिट इंजिनियर कोणी जागेवर होते नव्हते. JEE आणि बाकी कामगार लोक तिथे काम करत होते. आज ते सगळेच्या सगळे लोक लाईट चालू करण्याकरता त्यांचा प्राधान्य आहे.
मुंबईकरांसाठी आता एक गुड न्यूज. येत्या 2 ते 3 दिवसात मुंबईतल्या म्हाडाच्या घरांची लॉटरी जाहीर होणार आहे. 970 घरांसाठी लॉटरी काढली जाणार आहे. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहतांनी ही माहिती दिली. तर उपनगरातील जुन्या इमारतींचा 33-7A योजनेअंतर्गत पुनर्विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे. यासाठी सरकार धोरणात्मक निर्णय जाहीर करणार आहे. 33-7 हा केवळ आतापर्यंत मुंबई शहरातील इमारतींना लागू आहे. आता ठाणे कल्याण डोंबिवलीतही 33-7A लागू करण्याचा विचार केला जातोय. ठाण्यातील घोडबंदर रोड पुन्हा एकदा दुहेरी हत्याकांडामुळे चर्चेत आलाय. घोडबंदर रोडवरील ब्रह्मांड परिसरातील रिजन्सी या उच्चभ्रू वसाहतीत एका ज्येष्ठ नागरिकाबरोबरच त्याची सेवा करणाऱ्या व्यक्तीची हत्या झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे पुढचा तपास करत आहेत. ब्रह्मांड परिसरातल्या ऑक्सफर्ड टॉवर इमारतीत 1503 क्रमांकाच्या रूममध्ये काल रात्री उशिरा 2 मृतदेह आढळून आले. 70 वर्षीय सीताराम श्रॉफ आणि त्यांची सेवा करणारे 35 वर्षीय संतोष लवंगरे यांची अज्ञात व्यक्तीनं हत्या केली आहे. सीताराम श्रॉफ यांच्या तोंडावर उशी ठेवून तर संतोषच्या अंगावर तीक्ष्ण हत्यारानं वार करून हत्या करण्यात आली आहे. डेक्कन क्वीन आज 87 वर्षांची झाली आहे. मुंबई पुणेकर प्रवाशांची ही हक्काची आणि जिव्हाळ्याची दख्खनची राणी. गेली 87 वर्ष तिचा मुंबई पुणे हा प्रवास सुरू आहे. तिच्या 87व्या वाढदिवसानिमित्त प्रवाशांमध्ये उत्साह होता. प्रवाशांनी केक कापून डेक्कन क्वीनचा वाढदिवस साजरा केला. वाढदिवसानिमित्त डेक्कन क्वीनला सजवण्यातही आलं होतं. अर्थाने पुणेकरांच्या सेवेसाठी मागची 87 वर्षे डेक्कन क्वीन एक चांगल्या प्रकारची सेवा देतात. एखादी गाडी पुणेकरांसाठी त्यांच्या दैनंदिन कामासाठी ज्या मागच्या 87 वर्षात ज्या पिढ्या घडल्या, ज्या पिढ्या व्यवसायाच्या माध्यमातून नोकरीच्या माध्यमातून पुणे आणि मुंबईच्या मधल्या ह्या कामाच्या संदर्भामधल्या यासाठी ज्या दुवा ठरल्या, ही दुवा ह्या दोन्ही शहरामधल्या हजारो लोकांना, लाखो लोकांना काम देण्याचं, शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम या गाडीने केलेलं आहे. त्याच्यामुळे अगदी आनंदी वातावरणामध्ये आपण हा आजचा 87वा वाढदिवस साजरा केलेला आहे. जी 24 तासच्या दुष्काळावर मात, कुटुंबांना साथ या उपक्रमाला साथ घालत पुण्यातील शालेय विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त कुटुंबांसाठी एकत्र निधी जमवला आहे. हा निधी एकत्र करून त्याचा चेक घेऊन ही मुलं मुंबईत जी 24 तासच्या ऑफिसमध्ये दाखल झाली आणि त्यांनी जी 24 तासचे मुख्य संपादक डॉक्टर उदय निरगुडकर यांच्याकडे 30,000 रुपये रकमेचा निधी सुपूर्द केला. वेगवेगळ्या वस्तू तयार करून त्या वस्तूंचं प्रदर्शन या विद्यार्थ्यांनी भरवलं होतं आणि या वस्तूंच्या विक्रीतून येणारी रक्कम दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांसाठी देण्याची इच्छा या मुलांनी व्यक्त केली. सर, टीव्हीवर बघितलं की खूप जागी दुष्काळ चालू आहे, म्हणजे इकडे पाणी नाही आहे, शेतकरी हाल होते त्यांचे. मग आम्ही भैयाला विचारलं की आम्ही काय करू शकतो का, तर त्यांनी मला आम्हाला आयडिया दिली की असं करू शकता तुम्ही.